Hello everyone, this is a live talk on Punekar News on back pain, chronic pain, musculoskeletal pain, fibromyalgia, post-surgical pain, also various types of pains, post-pregnancy pains, and on the occasion of uh, Women's Day, the International Women's Day, Jagtik Mahila Din, आपण आज we are celebrating. We have our specialist, Dr. Priya Rathi. Namaste, madam. Namaskar, sir. Hello, everyone. Dr. Priya Rathi is the head and director of Asia Pain Clinic at Asian Spine and Ortho Clinic in Aund, Pune. And madam is extensively trained. I think Dr. Rucha is the moderator for the show, who herself is a neuro and spine physiotherapist. And today we have a gem of people for discussions with us today. I will hand over today's proceedings to Dr. Rucha Sahasrabuddhe. गुड इव्हनिंग एव्हरीवन. मी डॉक्टर रुचा सहस्रबुद्धे आपणा सर्वांचं या महिला दिनानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात स्वागत करते. आज आपल्या बरोबर आहेत आजच्या स्पीकर डॉक्टर प्रिया राठी, ज्या पेन स्पेशलिस्ट आहेत आणि डायरेक्टर आहेत क्रॉनिक पेन सर्व्हिसेस ॲट एशियन ऑर्थो स्पाइन क्लिनिक. आज आपले पॅनलिस्ट आहेत डॉक्टर शैलेश हदगावकर, प्रसिद्ध स्पाइन सर्जन अँड फाउंडर ऑफ एशियन ऑर्थो स्पाइन क्लिनिक. आजचा कार्यक्रम आपण सुरू करूया. मी मॅडमकडे माईक हँडओव्हर करते आणि त्यांना आपल्या सर्वांच्या मनातला सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न विचारते की दीर्घकालीन वेदना किंवा क्रॉनिक पेन म्हणजे नेमकं काय? आता सगळ्यात पहिले एक लक्षात घ्यायला पाहिजे की शरीरात कुठलीही वेदना झाली त्याचा एक उद्देश असतो. उद्देश म्हणजे काय की बेसिकली आपल्याला कुठली इंजुरी झाली तर पेन होतो. पेन झाल्यामुळे आपण त्या इंजुरी पासून आपला शारीरिक भाग जिथे इंजुरी होतीये तो काढून घेतो. फॉर एक्झाम्पल आपण गरम पातेल्याला हात लावला, चटका लागतो आणि हात आपण पटकन काढून घेतो सो दॅट फर्दर हीट इंजुरी होणार नाही. आता ही जी वेदना आहे हा अक्यूट पेन आहे. फर्दर इंजुरी प्रिव्हेंट करण्यासाठी कधी कधी काय होतं की इंजुरी झाल्यानंतर 3 ते 6 महिन्यानंतर सुद्धा या वेदना कंटिन्यू होतात. त्या वेदनांना आपण क्रॉनिक पेन किंवा दीर्घकालीन वेदना म्हणतो. ओके मॅम. वेदना निवारण तज्ञ नेमके कोण असतात? वेदना निवारण तज्ञ एक सुपर स्पेशालिस्ट असतात. त्यांनी MBBS नंतर MD करून फर्दर फेलोशिप्स केलेले असतात, ज्याच्यामध्ये हेड टू टो कुठला पण पेन जो की 3 महिन्याच्या वर शरीरात पर्सिस्टंट आहे त्याला ट्रीट करण्याची प्रॉपर ट्रेनिंग दिलेली असते. अच्छा. वेदना शमन उपचारांची नेमकी गरज कोणाला पडते असं आपण म्हणू शकतो? शरीरातली कुठलीही वेदना जी 3 ते 6 महिन्यांच्या वर राहिली आहे त्याला वेदना निवारण तज्ञांची गरज पडू शकते. जसे की हेडेक, चेहऱ्याच्या वेदना, मानदुखी, पाठदुखी, छातीत दुखणे किंवा ओटीपोटातील दुखणे, गुडघ्याचे दुखणे, शोल्डरचे दुखणे, न्यूरोपॅथिक पेन कंडिशन्स असतात जसे की डायबेटिक न्यूरोपॅथी आहे, पोस्ट हर्पेटिक न्यूराल्जिया आहे, कॉम्प्लेक्स रिजनल पेन सिंड्रोम आहे, पोस्ट सर्जिकल पेन्स असतात. त्या सगळ्यांना वेदना निवारण तज्ञाची गरज पडू शकते. मॅम, तुम्ही सांगू शकता का की कोणकोणत्या कारणांमुळे दीर्घकालीन वेदना ज्या असतात त्या आपल्याला जास्त दिसून येतात? जसं की मी आधी सांगितलं, युजुअली कुठली इंजुरी झाल्यानंतर पेन जो आहे तो 3 ते 6 महिन्यांमध्ये संपायला पाहिजे. पण काही असे पेशंट्स असतात की ज्यांच्यामध्ये 6 महिन्यांच्या वर वेदना कंटिन्यू होतात. आता असे पेशंट्स कोण असतात? युजुअली फिमेल्समध्ये क्रॉनिक पेनची कंडिशन जास्त दिसून येतात. तसंच वाढतं वय, वाढत्या वयानुसार शरीरात झीज जास्त होते म्हणून क्रॉनिक पेनचे कंडिशन्स जास्त दिसून येतात. आता काही पेशंट्स असे असतात ज्यांना स्मोकिंग, अल्कोहोलिझम अशा सवयी असतात. सो त्या पेशंट्समध्ये सुद्धा क्रॉनिक पेन होण्याचे चान्सेस फार जास्त असतात. दुसरं म्हणजे कुपोषण, मल्टीव्हिटॅमिन डेफिशियन्सी, व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी या रुग्णांमध्ये सुद्धा क्रॉनिक पेन कंडिशन्स खूप जास्त दिसून येतात. ओके मॅम, ह्यासाठी आपल्याकडे काय काय पद्धती अवेलेबल आहेत टू डील विथ क्रॉनिक पेन?
आता एक लक्षात घ्यायला पाहिजे की क्रॉनिक पेन मॅनेजमेंट ही एक सिंगल कुठल्याही गोष्टीने क्रॉनिक पेन बरा होणार असं नाही. याच्यामध्ये मल्टी मोडल ट्रीटमेंट आम्ही म्हणतो. मल्टी मोडल ट्रीटमेंट म्हणजे व्हेरियस मोडॅलिटीज ट्रीटमेंटच्या ज्या आहेत त्या आपण एकत्र करून पेशंटला जास्तीत जास्त फायदा होईल याची काळजी घेतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल मेडिसिन्स पासून फायदा झाला पेशंटला 20-30%, 20-30% इंजेक्शनचा फायदा झाला, 20-30% काउन्सिलिंगचा फायदा झाला आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे फिजिओथेरपी. आता मोडॅलिटीज कुठल्या कुठल्या आपण देऊ शकतो, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मोडॅलिटी आहे आमच्याकडे ते म्हणजे मेडिसिन्स. आता मेडिसिन्समध्ये ओव्हर द काउंटर पेन किलर्स असतात, पण आपण ते किती दिवस देणार याच्यावरती लिमिटेशन्स असतात. दुसरं म्हणजे ओपिओइड्स. आता ओपिओइड्स हे ॲडिक्शन फॉर्मिंग ड्रग्ज असतात, जे की फक्त आणि फक्त स्पेशालिस्टच्या गाईडन्समध्येच घ्यायचे असतात. तिसरा म्हणजे न्यूरोमॉड्युलेटर्स असतात. आता क्रॉनिक पेनमध्ये नसा उत्तेजित झालेल्या असतात. त्या नसांना शांत करण्यासाठी म्हणूनची जी औषधं म्हणजे न्यूरोमॉड्युलेटर्स. दुसरं म्हणजे इंजेक्शन्स. आता इंजेक्शन्समध्ये आपण ट्रिगर पॉइंट इंजेक्शन्स कन्सिडर करू शकतो. ट्रिगर पॉइंट इंजेक्शन्समध्ये स्नायू जे जखडलेले असतात त्याच्यामध्ये विथ ऑर विदाउट स्टिरॉइड्स आपण इंजेक्शन्स सोनोग्राफी मध्ये बघून देत असतो. त्यांनी जखडलेले स्नायू रिलॅक्स होतात. दुसरा इंजेक्शन्स म्हणजे पेन ब्लॉक्स. आता व्हेरियस पेन ब्लॉक्स ज्याच्यामध्ये स्पाइन इंजेक्शन्स आपण कन्सिडर करू शकतो. नर्व रूट ब्लॉक्स आहेत, फॅसेटल ब्लॉक्स आहेत, सॅक्रोइलियाक जॉइंट इंजेक्शन्स आहेत. म्हणजे मणक्याचे विकार जे की नॉन सर्जिकली ट्रीट करू शकतो ते आपण पेन ब्लॉक मध्ये ट्रीट करू शकतो. थर्ड जे आहेत ते म्हणजे अल्ट्रासाउंड गाइडेड ड्राय नीडलिंग. देन वी हॅव बोटॉक्स इंजेक्शन्स. बोटॉक्स इंजेक्शन्सचा युजली आपण जो यूज आहे तो सौंदर्यशास्त्रात जास्त करून ऐकलेला आहे आतापर्यंत, पण पेन मॅनेजमेंटमध्ये त्याचा यूज जो आहे तो फार महत्वाचा आहे. म्हणजे व्हेरियस न्यूरोलॉजिकल पेन कंडिशन्स ज्या असतात, जसं की लकवा मारल्यानंतरच्या ज्या वेदना असतात त्या वेदनांमध्ये बोटॉक्स इंजेक्शन फार चांगल्या रीतीने काम करतात. मॅम, काही पेशंटचा असा समज आहे किंवा अशी भीती वाटते की ह्या काही मेडिसिन्सची सवय होऊ शकते का? तर याच्यात किती तथ्य आहे? बेसिक सवय लागणाऱ्या मेडिसिन्समध्ये एकच मेडिसिन येतं ते म्हणजे ओपिओइड्स. आता ओपिओइड्स जर का डॉक्टरांच्या सल्ल्याने विथ प्रॉपर डोजिंग आपण घेतलं तर त्या मेडिसिन्सच्या सवयी लागत नाही. आता ही भीती माझे प्रत्येक पेशंट येऊन विचारतो, मॅडम तुम्ही पेन किलर्स आम्हाला जे देताय त्यांनी आम्हाला सवय तर नाही लागणार. नाही, पण याचं उत्तर एकच आहे की जर का तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने मेडिसिन्स घेतले तर त्याची सवय नाही लागणार. बरोबर. मॅम, असाही प्रश्न पडतो की हे जे पेनकिलर्स आपण घेतो त्याचा आपल्या किडनीवर काही इफेक्ट येऊ शकतो का, किंवा त्याचे काही साइड इफेक्ट्स आहेत का? तर व्हॉट इज युअर ओपिनियन अबाउट दिस? किडनीवरती असर पेन किलर्सचा होतो, पण तो कुठल्या पेन किलर्सचा जे की ओव्हर द काउंटर पेन किलर्स आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने न घेता घेतो त्या मेडिसिन्सचा आपल्या किडनीवरती असर होऊ शकतो. अदरवाईज प्रॉपर डोज ऍडजस्टमेंटने किडनीवर पेन किलर्सचा असर होत नाही. मॅम, तुम्ही आता नर्व्ह ब्लॉक बद्दल काही मेन्शन केलं, तर नर्व्ह ब्लॉक एक्झॅक्टली काय आणि त्याचे इंडिकेशन्स काय, किंवा हे सांगू शकाल का तुम्ही जरा? नर्व्ह ब्लॉक म्हणजे आपण जी नर्व्ह पेन क्रिएट करते, फॉर एक्झाम्पल शायाटिका. शायाटिकामध्ये मणक्याची एक नस बाहेर येत असते, तेव्हा गादीचं प्रेशर नर्व्हवरती येऊन पेन पेशंटला पायापर्यंत जात असतो. आता ती जी दुखणारी नर्व्ह आहे त्याच्या आजूबाजूला जाऊन आपण इंजेक्शन देत असतो. मोस्ट ऑफ द केसेसमध्ये आपण तिथे स्टेरॉइड इंजेक्शन देतो किंवा फक्त आणि फक्त लोकल अनेस्थेटिकचं इंजेक्शन देतो, ज्याने त्या नर्व्हशी रिलेटेड पेन कमी होतो. ओके मॅम, मी एक एक करून तुम्हाला मगाचे हे जरा डिटेलमध्ये विचारते. आपण स्टेरॉइड इंजेक्शन्स बद्दल बोललो. सो स्टेरॉइड्स बद्दल जे आपले समज आहेत अबाउट सर्टन साइड इफेक्ट्स, त्याच्याबद्दल काही सांगू शकाल का? आता एक मी मेन्शन करते, स्टेरॉइड म्हटल्यावरती पेशंटच्या मनात फार भीती भरते, कारण की आपण इथे तिथे वाचत असतो, ऐकत असतो की अरे स्टेरॉइडचे साइड इफेक्ट झालेत. पण स्टेरॉइड बद्दल एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे स्टेरॉइड ही एक दुधारी तलवार आहे. जर का प्रॉपरली वापरलं तर त्याचे खूप छान इफेक्ट्स आहेत.
जर का त्याची डोसमध्ये गडबड झाली तर स्टेरॉइडचे साईड इफेक्ट्स जसे की फिमेल्समध्ये मेन्स्ट्रुअल इरेग्युलॅरिटीज किंवा डायबेटिक पेशंट्समध्ये शुगर वाढणे किंवा हाडं कमकुवत बनणे या गोष्टी होऊ शकतात. तर त्यामुळे विथ प्रॉपर डोजिंग म्हणजे वर्षातनं 2 किंवा 3 स्पाइन इंजेक्शन्स ज्यांना लागतायत, सो त्यांच्यामध्ये स्टेरॉइडचे साइड इफेक्ट होण्याचे चान्सेस फार रेअर आहेत. मॅम, आपण अजून एक मोडॅलिटी अशी म्हणलो की अल्ट्रासाउंड गाइडेड ड्राय नीडलिंग. सो ते म्हणजे एक्झॅक्टली काय आणि त्याचा उपयोग कुठे कुठे करतो आपण? अल्ट्रासाउंड गाइडेड ड्राय नीडलिंग ही वेदना निवारण शास्त्रातली सगळ्यात इफेक्टिव्ह ट्रीटमेंट आहे असं माझा पर्सनल एक्सपिरियन्स नुसार मी सांगते. बेसिकली ही ट्रीटमेंट म्हणजे या ट्रीटमेंटमध्ये केसान एवढ्या बारीक सुया आपण जे जखडलेले स्नायू आहेत त्याच्यामध्ये टाकतो अंडर अल्ट्रासाउंड गायडन्स सो दॅट ती निडल प्रॉपर पोझिशन मध्ये आणि सेफली त्या मसल्स मध्ये जाणार. त्या निडल्स मसल्समध्ये 15 to 20 मिनिट्स ठेवल्या जातात तशाच. त्याच्या वाटे कुठल्याही प्रकारचं औषध दिलं जात नाही आणि 20 मिनिट्स नंतर त्या काढून टाकल्या जातात. आणि डिपेंडिंग ऑन द क्रॉनिक पेन कंडिशन्स त्याचे नंबर ऑफ सेशन्स असतात. मिनिमल 6 to 8 सेशन्स मध्ये पेशंट्स ट्रीट होतात. आणि मोस्टली ही जी ट्रीटमेंट आहे ही मस्क्युलर पेनसाठी जास्त इफेक्टिव्ह आहे. मॅम, नीडलिंग म्हणलं की सगळ्यांना पहिली भीती पेनची वाटते, नीडल्सच्या पेनची. तर कितपत ड्राय नीडलिंग हे पेनफुल असतं? बेसिकली जसं मी सांगितलं की केसान एवढ्या बारीक सुया असतात. सो पेन तर होतो. आय वुड नॉट से इट इज पेनलेस ट्रीटमेंट. बट एक जर का पेशंटनी मनात तयारी करून आले की माझा वाईट पेन घालवण्यासाठी मी चांगला पेन घेतोय, तर मग कदाचित ती ट्रीटमेंट पेनलेस होईल. आणि पेन कमी करण्यासाठी काही काळजी सुद्धा घेतली जाते, जसं की प्रोसिजरच्या आधी एखादी पेन किलर घेऊन येणे किंवा ड्युरिंग प्रोसिजर स्किनला लोकल अनेस्थेटिक क्रीम अप्लाय केल्यानंतर नीडलिंग करणे. या सगळ्या गोष्टींनी नीडलिंगचा पेन आपण कमी पण करू शकतो. मॅम, या पर्टिक्युलर मोडॅलिटीचे काही साईड इफेक्ट्स असू शकतात का? आता शरीरात कुठे पण आपण नीडल टाकली की त्याचे 2 साइड इफेक्ट होऊ शकतात. कुठली पण प्रोसिजर, नॉट ओन्ली अल्ट्रासाउंड गाइडेड ड्राय नीडलिंग. एक म्हणजे ब्लिडिंग आणि दुसरं म्हणजे इन्फेक्शन. आता ब्लिडिंगचे चान्सेस आपण कमी अगदी 0च्या बरोबर आहे असं म्हणू शकतो, कारण की नीडल्स ज्या आहेत त्या हेअर थिन आहे आणि आपण अल्ट्रासाउंड गाइडेड करतोय तर ब्लड वेसल्सच्या अगदी जवळ जाण्याचे चान्सेस फार कमी असतात. आणि दुसरं म्हणजे इन्फेक्शन. आता इन्फेक्शनचे चान्सेस पण आपण मिनिमलाइज करतोय, कारण की आपण ही जी टेक्निक आहे ही प्रॉपर स्टराईल कंडिशन्स मध्ये परफॉर्म करतोय विथ प्रॉपर ग्लव्स आणि विथ प्रॉपर क्लीनिंग अँड ड्रेपिंग ऑफ द स्किन. ओके. सो आय वुड से मॅम, इफ डन इन एक्सपर्ट हँड्स, अल्ट्रासाउंड गाइडेड ड्राय नीडलिंगचे साइड इफेक्ट ॲज गुड ॲज 0 आपण म्हणू शकतो. ओके. मॅम, हे किती ऑफन आपण रिपीट करू शकतो? फ्रिक्वेन्सी काय असू शकते याची? युजली मी ट्वाइस अ वीक पेशंट्सना बोलवत असते, जोपर्यंत पेशंट्सचा पेन 50% कमी होतो. आणि thereafter वी कॅन रिपीट इट एव्हरी वीक. आणि या प्रोसिजरचा ऍडव्हान्टेज असा आहे की आता फॉर एक्झाम्पल पेशंटचा पेन कम्प्लिटली गेलाय आणि से आफ्टर 1 or 2 years पेशंट इज स्टार्टेड गेटिंग पेन, तर आपण ती प्रोसिजर परत पण रिपीट करू शकतो, कारण की आपण त्यावाटे कुठल्या प्रकारचं औषध दिलेलं नाहीये. स्टिरॉइड सारखं, जसं स्टिरॉइड आपण 3 महिन्याच्या आत रिपीट नाही करू शकत, पण ड्राय नीडलिंग मध्ये आपण कुठलंही मेडिसिन वापरत नाही. सो वी कॅन रिपीट इट एनी नंबर ऑफ टाइम्स. ओके. मॅम, कॅन यू गिव्ह अस अ स्मॉल लिस्ट की कुठल्या कुठल्या कंडिशन्स मध्ये किंवा कुठल्या कुठल्या टाइप ऑफ पेनला हे वापरू शकतो, सो पीपल आर मोर अवेअर की वेन टू अप्रोच क्रॉनिक पेन स्पेशलिस्ट? आता सगळ्यात महत्वाची कंडिशन आय वुड से सर्वायकोजेनिक हेडेक. सर्वायकोजेनिक हेडेक म्हणजे मानेमुळे होणारा हेडेक. आता मानेमुळे होणाऱ्या हेडेकला ऍज सच ट्रीटमेंट म्हणजे पेन किलर शिवाय दुसरी काही नाही सध्याच्या कंडिशनमध्ये. पेन किलर आणि फिजिओथेरपी. जर का या दोन्ही गोष्टींना ते रिस्पॉन्ड नसेल करत, तर आपण ड्राय नीडलिंग करू शकतो. दुसरं म्हणजे नेक पेन रिस्पॉन्ड्स व्हेरी वेल टू ड्राय नीडलिंग. फ्रोझन शोल्डर, नॉन कार्डियक चेस्ट पेन. आता बरेच पेशंट्स असे असतात ज्यांना चेस्ट पेन होत असतो. ईसीजी, इकोकार्डिओग्राफी सगळं काही नॉर्मल आलेलं असतं. अशा पेशंट्समध्ये मस्क्युलर पेन असण्याचे चान्सेस फार जास्त असतात. जर का मस्क्युलर पेन कॉम्पोनंट आहे,
तर मग त्या पेशंट्समध्ये अल्ट्रासाउंड गाइडेड ड्राय निडलिंग ऑफ चेस्ट मसल वर्क्स द बेस्ट. तिसरा म्हणजे अप्पर आणि लोअर बॅक पेन, जिथे फक्त आणि फक्त मसल स्पाझम आहे, तर त्या कंडिशन्समध्ये ड्राय निडलिंग वर्क्स द बेस्ट. आणि पेन ब्लॉक नंतर सुद्धा जर का पेशंटला शायाटिका होता आणि पेन ब्लॉक झालाय, शायाटिकाचा पेन कमी झालाय, पण बॅक पेन जर का थोडा प्रमाणात राहिला, तर पेन ब्लॉक नंतर ड्राय निडलिंग जर का केलं तर 100% पेन रिलीफ कडे आपण जाण्याचे चान्सेस वाढून जातात. नी पेन मध्ये पण याचा रोल आहे. सो मी असं म्हणेन की अशी फार रेअर कंडिशन आहे ज्याच्यामध्ये ड्राय निडलिंग काम नाही करत. इट कॅन वर्क ॲज अ इंडिव्हिज्युअल पेन रिलीफ मोडॅलिटी ऑर इन कंजंक्शन विथ अदर मोडॅलिटीज फॉर पेन रिलीफ. Ma'am, one more aspect you mentioned was Botox, की we know of its use cosmetically. पण इथे क्रॉनिक पेन मॅनेजमेंट मध्ये त्याचा रोल आणि त्याच्याबद्दल थोडंसं अजून इन्फॉर्मेशन देऊ शकाल का? आता बोटॉक्स बद्दल बोलायचं झालं तर बोटॉक्स हे एक बॅक्टेरियल टॉक्सिन आहे, ज्याचा इफेक्ट म्हणजे मसल रिलॅक्सेशन. तर ज्या ज्या कंडिशन्स मध्ये खूप जास्त मसल्स जखडलेले आहेत, त्या कंडिशन्स मध्ये आपण बोटॉक्सचा वापर करू शकतो. त्यातली वन ऑफ द मेन कंडिशन म्हणजे पोस्ट स्ट्रोक स्टिफनेस, म्हणजे लकवा मारला गेल्यानंतरचा जो स्टिफनेस असतो त्यामध्ये बोटॉक्सचा रोल खूप चांगला आहे. नंतर मायग्रेन, नंतर क्रॉनिक कॉम्प्लेक्स रिजनल पेन सिंड्रोम या पेशंट्समध्ये पण बोटॉक्सचा वापर आपण करू शकतो. मॅम, वन मोर कंडिशन ज्याच्यात पेन कॉमनली दिसतं किंवा ज्याची पेशंट्सना भीती वाटते इज कॅन्सर असोसिएटेड पेन. सो कॅन यू एलॅबोरेट लिटल बिट ऑन द रोल ऑफ क्रॉनिक पेन मॅनेजमेंट इन इट? आता कॅन्सर बद्दल बोलायचं झालं म्हटल्यावरती माझे 2 पेशंट्स असे होते की ज्यांनी येऊन सांगितलं की मॅडम कॅन्सरची भीती नाहीये, पण त्याच्यासोबत येणारा जो पेन आहे त्याची भीती सगळ्यात जास्त वाटते. आणि हे फॅक्ट आहे, म्हणजे जगातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचारलं, अरे कॅन्सरची भीती आहे का, ते म्हणणार नाही नाही, कॅन्सरची भीती नाही, कॅन्सर सोबत येणाऱ्या पेनची भीती आहे. सो आतापर्यंतचा समज जो होता की कॅन्सर इज इक्वल टू पेन, पण आता ती कंडिशन नाहीये, कारण की WHO फॉर्म करून दिलेली जी लॅडर आहे, जर का ती लॅडर प्रॉपरली फॉलो केली तर पेशंटचा पेन रिलीफ येऊ शकतो. आणि लॅडरमध्ये मेडिसिन्स येतात मोस्टली आणि इंटरव्हेन्शन्स येतात. सो जर का मेडिसिन्स प्लस इंटरव्हेन्शन याचं प्रॉपर कॉम्बिनेशननी पेन रिलीफ केला तर कॅन्सर पेशंट कॅन हॅव 100% पेन फ्री लाईफ टिल द एंड, इवन इन ग्रेड 4 कॅन्सर. ओके मॅम, अजून काही मिथ्स आहेत विच आर असोसिएटेड विथ पेन, तर आपण त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. की पीपल कम अँड से की दुर्लक्ष केलं तर पेन आपला कमी होतो, तर असं आहे का खरंच? का दे शुड बेसिकली सी अ क्रॉनिक पेन स्पेशलिस्ट? ज्यांना क्रॉनिक पेन आहे, जे वर्षानुवर्ष सफर करतायत, कदाचित त्यांना हे अजिबात पटणार नाही की दुर्लक्ष केलं तर पेन आपोआप जाईल. ठीक आहे, हे अगदी चुकीचं आहे. दुर्लक्ष केल्याने पेन अजूनच वाढतं. पेनवरती प्रॉपर वेळोवेळी इलाज केला तर त्याचे ट्रीट होण्याचे चान्सेस जे आहेत ते जास्त असतात रादर दॅन डिलेइंग द ट्रीटमेंट. ओके मॅम, वन मोर थिंग इज की MRI किंवा एक्सरे किंवा बाकी काही इन्व्हेस्टिगेशन जे आपण करतो त्याच्यात जर काही डेफिनेटिव्ह डायग्नोसिस आलं नाही तर पेनचं कारण नेमकं काय? मग तो पेन बाकी काही कारणांमुळे आहे, सायकोलॉजिकल आहे, किंवा असं काही आहे का? असं असू शकतं की MRI एक्सरेवर काहीच कारण दिसत नाहीये, तर व्हॉट कॅन बी द कॉज ऑफ द पेन? आता हा जो गैरसमज आहे, हा सगळ्यात चुकीचा गैरसमज असं मी म्हणणार, कारण की माझ्या ओपीडीतले ऑलमोस्ट 50-60% पेशंट्स असे असतात की ज्यांचं MRI आणि एक्सरे नॉर्मल आहे, बट स्टील दे आर सफरिंग. सो आय मस्ट से क्रॉनिक पेन अशी कंडिशन आहे की ज्याच्यामध्ये नर्व्स गेट हायपर एक्साइटेबल. त्या हायपर एक्साइटेबल नर्व्स दे ऍक्ट लाईक अ इलेक्ट्रिक वायर विच इन्सुलेशन इज गॉन.
सो करंट पास झाल्यासारखे पेन त्यांच्यामध्ये होऊ शकतात. आपोआप करंट पास होऊन त्यांना पेन होत असतो. सो क्रॉनिक पेन मध्ये MRI किंवा एक्सरे मध्ये काहीही फाइंडिंग नसताना सुद्धा पेशंटचा पेन रिअल असू शकतो. येस. मॅम, कंबरदुखी असू दे, पाठदुखी असू दे, या कंडिशन्स मध्ये पेशंट्सनी बेड रेस्ट घ्यावी का? अकॉर्डिंग टू न्यू कन्सेप्ट, बेड रेस्ट फक्त 72 आवर्स साठी ऍडवाइजेबल आहे आफ्टर अन एपिसोड ऑफ अक्यूट पेन. आफ्टर दॅट इफ पेशंट कीप्स ऑन टेकिंग बेड रेस्ट फॉर लॉंग, मसल्स वीक होऊन पाठदुखी अजून वाढायचे चान्सेस असतात. आय थिंक डॉक्टर हदगावकर कॅन अग्री मोर ऑन दिस. सर, असं होऊ शकतं म्हणजे बेड रेस्ट घ्यावी का बॅक पेन किंवा लो बॅक पेनच्या पेशंटनी? See, it is how the evolution is. In the 20th century, no, in the 20th century, I'm just telling that because how evolution is happening about बेड रेस्ट, की 1980 1990 या काळामध्ये म्हणजे 20th सेंचुरीमध्ये आपल्याकडे MRI नव्हता. 1975-80 नंतर CT स्कॅन आला. त्याच्यापूर्वी फक्त एक्सरे वरती आपण डायग्नोसिस करत होतो किंवा क्लिनिकल एक्झामिनेशन, विच इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. आणि तेव्हा खूप जास्त आपल्याला क्लिनिकल वरतीच डिसिजन घ्यायला लागायचं, डिस्क आहे, इन्फेक्शन आहे किंवा काय बेसिक गोष्टी. आणि त्यामुळे कुठलाही पेशंट आला, आपण बघतो की जुन्या काळामध्ये की त्याला 1 महिना 2 महिना तो झोपून राहायचा. बरेच पेशंट होते की सर आम्हाला तर त्या काळात आम्हाला 2 महिने झोपायला सांगितलं होतं, कारण त्यावेळेस तो तसाच अंडरस्टँडिंग आपली तशी होती. जेव्हा CT स्कॅन आला थोडंसं बेटर झालं. 1990 मध्ये MRI स्कॅन आला. द डिस्कोजेनिक एलिमेंट, द लिगामेंट्स, एव्हरीथिंग इन डिटेल फ्रॉम द MRI स्कॅन, द स्पायनल कॉर्ड, नर्व्स, एव्हरीथिंग. तर आपली अंडरस्टँडिंग इट वेंट ॲट अ व्हेरी हाय लेवल. इट बिकेम व्हेरी व्हेरी इझी पॅथॉलॉजी की अरे हा इथे डिस्क आहे, इथे डिजनरेशन आहे, इथे हाय इंटेन्सिटी झोन आहे. तर त्याप्रमाणे मग आपण त्याची सब क्लासिफिकेशन करत गेलो. आणि आता आपण पहिले 15 दिवस बेड रेस्ट सांगत होतो, मग नंतर 7 दिवसावर गेलो. आणि आता जसं वर्ल्ड स्टँडर्ड प्रमाणे 3 to 4 days ऑफ रेस्ट is important. Acute phase मध्ये असं जनरली most of the spine societies like North American Spine Society, the British Spine Society, they have agreed upon. And if you have fracture, if you have infection, your pain is unbearable. याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन नसतो म्हणून रेस्ट घ्यायला लागते. पण when we are talking about a simple discogenic, आपण जे म्हणतो स्लिप डिस्क सारखं वाटतंय, कंबर आणि पाय दुखतोय, तर अशा नसते. So they mean that is subject specific. In general, if you ask me, कोणाला खूप त्रास पाठ दुखीचा किंवा पाय दुखी, त्यांनी 4 दिवस सजेस्ट. ओके सर. अनदर आणि एक जस्ट ऍडिशनल की हे डिप्रेशन, की मी इंग्लंडमध्ये होतो त्यावेळेस पेशंट्स यायचे आणि ते म्हणायचे NHS वर्क्स ऑन दिस, की कोणी वर्किंग करणारा असतो ऑक्युपेशनल मध्ये आणि तो म्हणतो की मला पाठ दुखते, त्याचा नॉलेज, MRI ला नॉलेज, विटॅमिन लेवल, पण तो म्हणतो आय गॉट बॅक पेन अँड देर इज नो चॅलेंज. and there is no challenge to his back pain. So that is the thing. तर त्यामुळे आपण या गोष्टींना we have to take it as it is, की आपण असं नाही म्हणू शकत की तुम्हाला बॅक पेन होऊ शकत नाही, कारण there may be some other element which is probably been missed. Psychological element, social element, various things can contribute to back pain. Okay. Another question which is commonly asked, ma'am, is belts, brace किंवा बाकी काही supportive equipment Is there is a lag of time? Yes sir, there was a lag sir.
Okay. Should we continue, ma'am? Sir? I will ask you some questions, Priya. I'm okay. Sir, some network issue on your part, I believe. In my network? Maybe. I think, Rucha, we can continue by that time. You were asking We'll some continue, questions. ma'am. Yes, ma'am. की belts, braces किंवा other supportive equipment, orthoses, are they effective in reduction of pain? See, basically, for acute pain, those braces and belts may work. But for chronic pain, if we are using the braces and belts for long, they prevent the movement of that particular part, and those muscles under those braces, they undergo atrophy. That is, the functions of those muscles keeps on reducing, and the pain further reduces. Pain further aggravates. येस मॅम. असाही काही समज असतो काही पेशंट्स मध्ये की एवढे वर्ष मला हा पर्टिक्युलर पेन आहे, तर आता आयुष्यभर मला हा पेन राहणार आहे. तर कॅन यू एलॅबोरेट ऑन दॅट? ते कंडिशन मध्ये नाही सांगता येणार. काही काही करेक्टेबल कॉजेस असतात, जसं की व्हिटॅमिन डेफिशियन्सीज, पोश्चर करेक्शन. या कंडिशन्स मध्ये पेशंटचा पेन आपण कमी करू शकतो, कम्प्लिटली क्युअर करू शकतो, आय वुड से. बट इफ देर आर नॉन करेक्टेबल कॉजेस, then we may have to continue the treatment for long. Yes, ma'am. Ma'am, another commonly seen myth is जर chronic pain आहे किंवा acute pain आहे, तर पेशंट से की नाही व्यायाम कसा करणार? तर what would you like to elaborate on that? एक तर व्यायाम 2 प्रकारे ऍक्ट करतो. एक म्हणजे पेन रिलीफ, आणि दुसरं म्हणजे व्यायाम केल्याने जे हॅपीनेस क्रिएट करणारे केमिकल्स असतात, ते रिलीज होऊन पेन अजूनच कमी होतो. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक्सरसाइज आणि रिहॅबिलिटेशन पार्ट आहे पेन मध्ये, रादर दॅन जस्ट पेन किलर्स और जस्ट नर्व ब्लॉक्स. So I think, Rucha, you can elaborate better on rehab chronic pain management. Yes, ma'am. We are of the same opinion that in any kind of pain, whether it is acute, whether it is chronic, exercise can definitely be beneficial. The types of exercise or the modalities which we may use to reduce the pain will vary, but physiotherapy can definitely help. Yeah. And sir, would you like to add? No, there is a big role of physiotherapy for sure. आपण बघतो की कायरोप्रॅक्टिस, आजकाल बरेच लोक ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टर, आणि दे आर मीटिंग व्हेरियस पीपल फॉर दिस. आणि लॉट ऑफ पीपल कम टू द क्लिनिक. कोणी म्हणतं की सर आम्ही आयुर्वेदिक मसाज केला तर चालेल का, आयुर्वेदिक ती काय असं हे केलं तर चालेल का, किंवा होमिओपॅथिक ट्रीटमेंट. So basically in back pain, various things works for various people, various pathologies, and everyone's problem is not same. Someone's problem can be discogenic, someone's pain can be facetogenic, someone's pain can be there are various other factors which can contribute to pain. की काही लोकांना वयाप्रमाणे झालेली झीज असते, कोणाला मसल वीक झालेला असतो, कोणाला व्हिटॅमिनची डेफिशियन्सीमुळे पेन झालेला असतो, कोणाला जन्मजात काही थोडीशी बाकापण असतं, एखादं प्लस मायनस वर्टिब्रामध्ये रोटेशन असतं. तर या व्हेरियस गोष्टी जसं आपलं वय वाढतं तसं ते पेन कॉन्ट्रीब्युट करायला लागतं. नॉर्मली 30 to 40 years पर्यंत I feel ki if you are having pain means you are missing something structural. Like young age, I have a specific criteria ki activity and disability criteria. Ki I ask, अरे how old are you? You are 30 years. मी 30 वर्षाचा आहे. तुम्ही काय काम करता? मी सिटिंग जॉब आहे. ओके. ऍक्टिव्हिटी किती आहे? मी 8 ते 10 तास काम करतो. डिसेबिलिटी नाही, मला मध्ये मध्ये पेन होतो किंवा मध्येच येतो आणि मध्येच जातो. तर आय एम नॉट वरीड फॉर हिज प्रॉब्लेम वेन ही सेज की मला मध्ये पेन येतो, कधी जातो. So it is a more of a muscular or deficiency type. So I will start with the physio.
सिम्पल गोष्टी फर्स्ट. आणि बरा नाही झाला तर मे बी आय विल इन्व्हेस्टिगेट हिम बाय डुईंग की कुठे लायसिस आहे का, बोन मध्ये हलका क्रॅक आपण जे म्हणतो L5 चा लायसिस, दॅट इज व्हेरी कॉमन इन यंगस्टर बसून सिटी जॉब मध्ये. किंवा कधी कधी व्हिटॅमिन डी हे जीवनसत्व याची कमतरता झाल्यानंतर सुद्धा फटीक पेन होतं आणि बऱ्याच लोकांना कळत नाही. तर आजकाल ते खूप कॉमन आहे. आपल्याला सनलाईट हार्डली मिळतो. लॉकडाऊन मुळे अजून सनलाईट तर अजूनच कमी झाला. तर वी डिडंट गेट एनी सनलाईट. B12 बरीच लोक नॉनव्हेज खात नाही आणि मग त्यांना पण व्हिटॅमिनची कमतरता असल्यामुळे फटीक पेन होऊ शकतं. आणि मग ते म्हणतात की मला नाही, मी तो नॉनव्हेज नाही खाता. यू डोंट नीड टू ईट नॉनव्हेज. देर आर व्हेरियस सप्लिमेंट्स विच कॅन गिव्ह यू इक्वल फूड. तर मी ऑलवेज तुमचं नॉर्मल जे फूड आहे, फॅमिलियल फूड, यू शुड कंटिन्यू. यू डोंट नीड टू चेंज टाइप ऑफ फूड. दॅट्स वन. बेसिकली यंगस्टर्स get away very faster. Recovery is generally faster. They do simple exercise, swimming, cycling, and normally physiotherapy, yoga, pilates, anything. Their recovery is much faster. Especially in women around menopausal age, आपण म्हणतो जे आहे around 45 to 50. Menopause म्हणजे जेव्हा मासिक पाळी थांबते त्यावेळेस इस्ट्रोजन बरेच व्हेरिएशन होतात हॉर्मोनल, आणि त्यावेळेस आपल्याला बरेच मेनोपॉझल सिम्पटम्स असतात. आणि बॅक पेन खूप कॉमनली आम्ही बघतो. नेक पेन, मुझे बहुत वीकनेस हो रहा है, की पाठ खूप दुखते, मान खूप दुखते, चालायची इच्छा होत नाही. दिस इज बिकॉज ऑफ सम बॅलन्सिंग इश्यू ऑफ द हॉर्मोन्स इज हॅपनिंग. तर आपल्याला ते पण तेवढंच कळणं गरजेचं आहे. वेदर देर इज अ अर्ली ऑस्टिओपोरोसिस इज सेटिंग इन ऑर नो, ऑस्टिओमलेशिया किंवा काही त्याला आपण करेक्टेबल कॉज आहे का ते बघायचं. आणि अराउंड 55-60 मध्ये आपण बघतो की थोडंसं डिजेनरेशन म्हणतो की स्पॉन्डिलोसिस. व्हॉट इज स्पॉन्डिलोसिस? लोकांच्या मनात खूप मिथ असतात की अरे मला स्पॉन्डिलोसिस झालाय. पेशंट मला येऊन सांगतात की डॉक्टर मला L4-5 ला प्रॉब्लेम झालाय. म्हणजे ते एवढं आजकाल गुगल डॉक्टरनी एवढं सगळ्यांना हुशार केलंय, विकिपीडिया सारखंच ते आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि याच्यावरती की दे नो एव्हरीथिंग की मला इथे C4-5 ला प्रॉब्लेम झालाय. की अरे बापरे, C4-5 तुम्हाला कोणी? नाही मी डॉक्टर त्या नेटवरती बघितलं, मला हाच प्रॉब्लेम. म्हणजे दे नो. आणि दिस इज डिजेनरेशन इज एजिंग इज फॉर एव्हरीवन विल हॅव ग्रे हेअर्स अँड दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज स्पॉन्डिलोसिस. डोंट टेक की मला स्पॉन्डिलोसिस म्हणजे आजार झालाय. इट इज नॉट डायबिटीस ऑर ब्लड प्रेशर. हे वयाप्रमाणे सर्वांनाच होणार आहे. कारचं टायर घेतल्यानंतर 5-6 वर्षानंतर ते झिजायला सुरू होतं. 5-6 म्हणजे 5वं किंवा 6वं दशक असं मी पेशंटला सांगतो. 50 नंतर थोडी झीज होणार, 60 नंतर थोडी जास्त होणार. पण देर इज समथिंग कॉल्ड एज डिजेनरेटिव्ह ऑटो स्टेबिलायझेशन. देवाने आपलं शरीर एवढं चांगलं बनवलंय की बऱ्याच 95% लोकांना ते स्पाईन जरी झीज झाली, हाईट कमी होते. जसं आपण म्हणतो ना की जेव्हा तुमची वेन यू क्रॉस 60 युअर हाईट रिड्युसेस बाय 1-2 इंचेस. कारण डिस्क हाईट रिड्यूस होते, ओव्हरऑल हाईट तुमची कमी दिसायला लागते, कारण त्याच्यामध्ये विअर अँड टेअर झालेला असतो. फॅसेट्स आर हॅव्हिंग द कॉन्स्टंट फ्रिक्शनल मोशन. ह्या गोष्टीमुळे आपण म्हणतो की हा मग त्या वयामध्ये तुम्हाला डिजेनरेटिव्ह, तर त्यांना फिजिओथेरपी अगेन. रोल ऑफ फिजिओथेरपी कम्स टाइम अँड अगेन की हा एक्सरसाइज करा, व्यायाम करा. वन्स यू आर बेटर देन यू स्टार्ट डुईंग सम ऍक्टिव्हिटी मॉडिफिकेशन. असं यात म्हणजे थोडे थोडे स्मॉल थिंग्स. 70-80 मध्ये वी हॅव पेशंट्स हु आर व्हेरी ऍक्टिव्ह ऍट एज ऑफ 70 आणि 80. म्हणजे मी त्यांना असं म्हणतो की अरे वी आर रिअली प्राऊड ऑफ यू. तुम्ही वाटतच नाहीये की 75 वर्षाचे आहात, तुम्ही तर 55 दिसताय, 60 दिसताय. असे खूप पेशंट असतात. आणि मग तो पेशंट बरोबर त्याची सक्सेस मंत्र सांगतो की डॉक्टर माझं खूप खाण्यावरती कंट्रोल आहे, मी या गोष्टी अवॉइड करतो, मी नियमितपणे सकाळी 5:30-6 वाजता 5 किलोमीटर वॉक केल्याशिवाय मला 40 वर्षापासून मला जमतच नाही, पाऊस असला मी छत्री घेऊन जातो. म्हणजे एवढे डेडिकेटेड लोक आहेत. पण मी म्हणतो की ठीक आहे, समटाइम्स यू हॅव टू बी केअरफुल. काय असं वयाप्रमाणे पावसामध्ये पडायला नको. यू टू बी केअरफुल ऑल्सो. आणि ओव्हरडू जास्त करू नका. कॉम्पिटिशन मध्ये व्यायाम करू नका. माझी मैत्रीण अशी करते, तिने एवढं केलं, माझा मित्र असा करतो. नो, नेव्हर कॉम्पिट. एव्हरीवन्स बॉडी इज डिफरंट. 5 बोट आपले वेगळे असतात. तर त्याप्रमाणे आपल्याला ज्या झेपेल त्या गोष्टी आपण व्यवस्थित केल्या तर मोस्टली सर्वांना त्रास होणारच नाही. पण ज्यांना होतो, कारण दिस इज आपलं ऍक्टिव्हिटी रिलेटेड आहे. मी आता बोलतोय की हा अरे कैसा आहे, हा फोनवरती बसलोय, असा अच्छा चल रहा है, कॉन्स्टंटली मी याचा हालतोय इकडे तिकडे, तर माझी लोअर बॅक मध्ये मुवमेंट होतीये. तर अल्टिमेटली विअर अँड टेअर इज स्टील हॅपनिंग व्हेन आय एम सिटिंग ऑन दॅट लोअर बॅक. तर आजकाल सिटिंग जॉबमुळे आपण बॅक पेन बरंच बघतो. तर दॅट इज वन थिंग. नी पेन आणि बॅक पेनचं कोरिलेशन. काही लोक म्हणतात की डॉक्टर हमें नी पेन भी है
और बैक पेन भी है. तर बेसिकली गुडघ्याचा आणि स्पाइनचा काही संबंध आहे का? तर मला वाटतं बोथ ऑफ देम आर वेट बिअरिंग जॉइंट्स. वेन यू स्टँड तुमचं गुडघ्यावरती होल बॉडी वेट येतं आणि ज्यांना जसं ओव्हरवेट आहेत त्यांना हा प्रॉब्लेम थोडा जास्त असण्याचा आपल्याला प्रमाण जास्त दिसतं क्लिनिक मध्ये सुद्धा की ओव्हरवेट पेशंटना गुडघ्यावरती प्रेशर. आणि सिटिंग मध्ये जास्त करून जे ओव्हरवेट आहेत त्यांना लोअर बॅक वरती प्रेशर येतं तुमचं आरोग्य. तर हे याच्यावरती की रेग्युलर ठेवा कुठली गोष्ट की वॉकिंग करताय नो प्रॉब्लेम, रन करताय नो प्रॉब्लेम, सायकलिंग something you should do on a regular religious basis. So that is important for keeping yourself better, fitter and healthier. Yes, sir. Ma'am, one more question for you is patients commonly ask की मी पडलो नाही, मला काही मार बसला नाही, किंवा क्लिनिक लँग्वेज मध्ये नो हिस्ट्री ऑफ ट्रॉमा आपण जे म्हणतो, किंवा इजा झाल्यावरच पेन होतं, हे कितपत खरं आहे? मॅम नेटवर्क इश्यू आहे. Some network issue with Priya, madam. Sir, can I pass that question on to you? Yeah, इजा please. झाल्यावरच पेन होतो, हे कितपत खरं आहे? नाही, see, basically that is true. When there is an intrinsic injury, contusion also can contribute to pain. Not necessary की तुम्हाला बोनीच इंजुरी झाली पाहिजे. तर सॉफ्ट टिश्यू आणि हार्ट. When there is a fracture, आपण म्हणतो की the fracture pain is quite significant, की ते थांबणार नाही. नुसतं तुम्ही वरतून काही लेप लावला, काहीतरी बांधलं असं तर तो पेन थांबणार नाही. पण बऱ्यापैकी सॉफ्ट टिश्यू, मसल इंजुरी, लिगामेंटस इंजुरी, आपण गरम काही शेकलं किंवा सम मोडॅलिटी दिली तर यू स्टार्ट फिलिंग बेटर. So the big difference is that fracture pain. Fracture pain normally takes time to settle with anti-inflammatory unless you put a plaster. आपण तुम्ही प्लास्टर टाकणं का गरजेचं आहे? कारण इट गिव्स इमिजिएट इमोबिलिटी टू दॅट जॉइंट्स. एकमेकांना फ्रिक्शनल होऊ शकतं. व्हेरियस थिंग्स अगेन त्याच्यामध्ये पण कॉन्ट्रीब्यूट करतात. तर त्यामुळे दॅट इज अ पॉइंट टू बी नोटेड. Yes, sir. I want to ask you Yes, sir. about, I want to ask you Sir, there's a network issue. Ma'am, we took Sir's opinion on that question. I'll ask it to you again. Ki, Sir spoke about fracture pain, which takes a little time to reduce, and several modalities are required to reduce that pain. But what other causes for pain, which are not injury associated, can be there? Like we discussed previously also, it could be multivitamin deficiency that can cause multiple spontaneous pains, or there could be postural issues, which we cannot see any structural damage with some wrong posture, but over the years the micro tears keep on accumulating and we may get muscular pain in those patients. There is one such severe condition that is complex regional pain syndrome, which can happen without injury or with injury also, and the pain condition is so severe that patient cannot even tolerate the touch of cloth or even the wind. Those are the spontaneous pain conditions. I want to ask Priya, how much percentage of patients you see in your practice, they say की मला anesthesia दिल्यानंतर डिलिव्हरीच्या वेळेस तो पेन सुरू झाला होता आणि 10 वर्ष 15 वर्षानंतर सुद्धा ते म्हणतात की मला त्याच्यामुळेच पेन होतो लोअर बॅकला. Sir, I would say almost all the females who have come to me and have had cesarean section in the past, say 5 years, 10 years back, they will correlate that pain to spinal anesthesia. What And is the science that's behind actually, sir, in large studies which are being conducted all over the world, no study has concluded that spinal anesthesia causes chronic low back pain. Okay. Yes, it can cause back pain as an acute back pain because of the tissue injury which happens because of the needles,
But nowadays we are using 27 gauge needles which are as thin as say hair. So chances of getting back pain after spinal anesthesia are absolutely zero. ओके. जसं की आम्हाला काही पेशंट म्हणतात की मी लहानपणी मामाच्या घरी गेलो होतो महाडला किंवा रायगडला किंवा औरंगाबादला, तेव्हा मी पडलो 20 वर्षापूर्वी आणि तेव्हाच त्रास सुरू झाला आणि मग वापस आता सुरू झाला. मला म्हणजे देर इज नो कोरिलेशन की कोणी म्हणतं की मी लहानपणी पडलो होतो तेव्हाच त्रास सुरू झाला. म्हणजे असं नॉर्मली होत नाही, पण आपल्याला वाटतं की ते पडल्यामुळेच मला त्रास होतो आणि एक्सरे बघतो, एमआरआय, त्यात काही फ्रॅक्चर वगैरे काही नसतं, पण दॅट इज देअर इन द माइंड ऑफ दॅट पर्टिक्युलर पर्सन की ह्याच्यामुळेच मला त्रास होतोय. आय थिंक समथिंग लाईक दॅट इज देअर फॉर दिस इंजेक्शन ड्युरिंग सिझेरियन. डॉक्टर प्रिया म्हणत होत्या की त्याचा काही संबंध जास्त नसतो, कमी आता एव्हिडन्स त्याच्यासाठी आहे की त्यामुळे तुम्हाला बॅक पेन होऊ शकतो. Yes, sir. So before we move on to the spinal pain aspect of today's day, I wanted to know, you spoke about supplements in pain. So what is the role of calcium kiva vitamins in pain? मला वाटतं की बेसिकली पेन, वेन आय एम टॉकिंग अबाउट दिस पेन इज व्हेरी सब्जेक्टिव्ह अँड दिस पेन इज फटीक पेन. आणि आपण जे म्हणतो की विटॅमिन डेफिशियन्सी आहे का चेक करतात आजकाल. कोणी म्हणतात अरे डॉक्टर आजकाल बहुत चेक करते, कारण ते चेक करतात म्हणजे ते चेक विटॅमिन B12, D3, जे B12 हे नर्वचं टॉनिक आहे, D3 हे कॅल्शियम आणि B3 ची अमॅल्गमेशन असेल तर मस्क्युलोस्केलेटल आपली स्नायूंची सिस्टीम बनते. तर याच्यामध्ये काही कमतरता असेल तर आपल्याला नक्कीच फटीक पेन होतो आणि त्याला भरपूर इव्हिडन्स आहे आता. म्हणजे की इट इज सो मच ऑफ स्टडीज आल्या जातात आणि त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी होतात की विटॅमिन डीच्या डेफिशियन्सीमुळे तुम्हाला बरेच लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगली का रे हे पण होतं ते पण होतं, पण इट इज येस देर इज अ फॅक्ट अँड देर इज अ एव्हिडन्स फॉर इट. तर नक्कीच फटीक पेन होतं. माझ्या प्रॅक्टिसमध्ये पण मला भरपूर पेशंट्स त्यांना नुसतं डेफिशियन्सी असल्यामुळे मानदुखी किंवा कंबर पाठदुखी होते आणि त्यांना जेव्हा आपण डेफिशियन्सी कव्हर करतो एक्सरसाइज मोड मध्ये त्यांना आपण घेऊन येतो, ऑटोमॅटिकली दे स्टार्ट फिलिंग बेटर. आय थिंक देर इज अ बिग रोल अँड रॅशनल फॉर दिस. Yes, sir. So towards the end of this lecture, I would like you to elaborate a little on spinal pain, if it's possible. की स्पाइन पेन किंवा स्पाइनल पेन बद्दल काय सांगू शकता? नाही, आता की आपण स्पाइन मध्ये आपण 3 ठिकाणी सांगतो की मानदुखी, पाठदुखी आणि कंबरदुखी, आणि चौथं टेल बोन, माकड हाड. या 3 गोष्टी. तर मानदुखी ही खूप कॉमन असते. सॉफ्टवेअर प्रोफेशनल, यंगस्टर्स, स्टडी गोअर्स, अभ्यास करणारे, कारण कॉन्स्टंटली आणि भरपूर टेक्स्टनेक पण कॉन्स्टंटली मोबाईल घेऊन किंवा तो आपण वापरतोय मोबाईल, SMS करतोय कॉन्स्टंटली, आपण वॉच करतोय. So that can contribute to binge watching on mobile, can contribute to muscle fatigue and muscle sprains, and that is the neck pain. Normally mid-back dorsal pain is very very specific. तर 90 to 95% लोकांना मस्क्युलर फटीक पेन हे असतात. खूप कमी पर्सेंट मध्ये की कोणाला दुसरं काही लाईक इन्फेक्शन किंवा एनी लिजन, गाठ वगैरे असं फार कमी प्रमाणात 2-3% पेक्षा कमी म्हणायला हरकत नाही जे क्लिनिकला येतात. आणि दॅट इज मिडबॅकला आपण खूप कॉमन, म्हणजे स्पाइन क्लिनिक मध्ये जेव्हा आम्ही पेशंट बघतो पाठदुखीचा, तर वेन एव्हरीथिंग इज रुल्ड आउट वी ऑलवेज नीड टू चेक, हॅव अ सस्पिशन की बाबा कुठे इन्फेक्शन आहे का किंवा दुसरं काय आहे का. दॅट इज मिडबॅक. कारण इट इज व्हेरी क्लोज टू द लंग्स, चान्सेस ऑफ बॅक्टेरिया और एनी ट्युबरकल टू गो हे खूप कॉमन असतं. त्यामुळे जर त्रास कमी नसेल, पर्सिस्टंट पेन, तर वी शुड ऑलवेज रूल आउट दॅट. लोअर बॅक अगेन वेट बेअरिंग, त्यामुळे फिमेल्स मध्ये प्रेग्नन्सी मध्ये खूप कॉमनली दिसतं आणि बरेच लोक खूप सिरियस होतात की मी आता बॅक पेन असल्यामुळे वेदर आय शुड कन्सिडर प्रेग्नन्सी ऑर नो. तर बेसिकली इट्स अ बॅलन्स की खूप जास्त त्रास असेल तर इन्व्हेस्टिगेट करा बिफोर यू प्लॅन फॉर अ प्रेग्नन्सी. आणि एकदा कळालं म्हणजे इट बिकम्स इझी नंतर मॅनेज करायला, कारण मग नंतर तुम्ही काही तपास करू शकत नाही. तर इट्स ऑलवेज डिलेमा. आणि जेव्हा त्रास असतो आपण निग्लेक्ट करतो आणि नंतर मग वी स्टार्ट रनिंग. तो अर्ली डिटेक्शन ऑफ द प्रॉब्लेम हे खूप महत्वाचं. लोअर बॅक हे खूप कॉमन आहे वयाप्रमाणे. एल्डरली पॉप्युलेशन मध्ये ज्यांचं वय आहे त्यांना पण कंबर दुखी हे खूप कॉमन असतं. मान आणि कंबर हे खूप कॉमन. आणि माकड हाडाचा प्रॉब्लेम जास्त करून दोज वर सिटिंग जॉब किंवा बाईक मध्ये बरेच काम करतात त्यांना माकड हाडाचा त्रास होऊ शकतो. किंवा फॉल नंतर आपण जे म्हणतो की माकड हाड, कॉक्सिक्स पेन, कॉक्सिडायनिया,
तो हा पण एक पेन आपण टेलबोन पेन म्हणतो, की हे पेन डिफरंट पेन्स आहेत विच वी नॉर्मली सी इन आवर रुटीन प्रॅक्टिस. Okay. Ma'am, would you like to add something about specifically spinal pain to what sir has elaborated? Actually, there was some network issue, so I have missed on the last question. Okay. Ma'am, can you tell us role of maybe dry needling or anything else in conditions with back pain? काय आपण From pain management point of view, various modalities which are available for back pain management are medications, the basic one. The other ones are various pain blocks. The third one is prolotherapy and ultrasound guided dry needling along with physiotherapy. Yes. So any other remarks that we would like to मला add? विचारायचं की बऱ्याच वेळेस पेशंट विचारतात की किती दिवस मी फिजिओथेरपी केली पाहिजे, देर इज काय क्रायटेरिया आहे का, की मी 1 महिना करायचं रेग्युलर, नंतर ऑल्टरनेट डे करायचं 1 महिना, नंतर मी वन्स और ट्वाइस इन अ वीक करायचं आणि नंतर स्टॉप करायचं का, किंवा हाऊ लॉंग फिजिओथेरपी आय शुड कन्सिडर फॉर बॅक और स्पाइन प्रॉब्लेम और गुडघादुखी, किंवा या गोष्टींना विचारतात बरेच पेशंट असतात. आणि वेदर दिस इज डिफरंट, की कोणाला कमी वेळामध्ये तुम्ही ठीक करता, त्यांना 10-15 सेशन्स मध्ये ते बरे होतात. यंगस्टर्स साठी काही वेगळा रूल आहे का, डिस्क साठी काही वेगळा रूल आहे का, आणि वयाप्रमाणे स्पॉन्डिलोसिस होतोय ज्यांना आणि तो त्रास कमी होत नाहीये, किंवा आर्थरायटिस, व्हॉट इज युअर क्रायटेरिया फॉर दिस डिफरंट पेशंट्स? सो पर्सनली एनी पेशंट जे मला हा प्रश्न विचारतात यांना हे एक्सप्लेन केलं जातं की एव्हरी ह्युमन बीइंग विल रिस्पॉन्ड टू एव्हरी मोडॅलिटी, एव्हरी एक्सरसाइज डिफरंटली. 2 सेम डायग्नोसिस असलेले पेशंट्स सेम रेटवर इम्प्रूव्ह होत नाहीत. त्याच्या मागे आपला एज, आपलं ऑक्युपेशन, आपली हेल्थ कंडिशन बिफोर द इंजुरी हे खूप फॅक्टर्स असोसिएटेड असतात. ह्याच्याबरोबर आपण बोललो तसं न्यूट्रिशनल डेफिशियन्सीजचा रोल असू शकतो. सो पर्सनली टाइमलाईन मी तरी कधीच देत नाही, पण एक काही सेशन्स नंतर वी स्टार्ट सीइंग एन इम्प्रूव्हमेंट. त्यानंतर पेशंट्स आर मोर कम्फर्टेबल विथ कंटिन्युइंग फिजिओथेरपी. आणि खूप पेशंट्स विचारतात की किती दिवस फिजिओथेरपी कंटिन्यू करायला लागेल. तर आय ऑलवेज से की एक्सरसाइज हे लाईफ लॉंग कंटिन्यू करायला लागेल. तुम्हाला समजा नीचं असोसिएटेड काही असेल तर काही एक्सरसाइजेस विल बी स्पेसिफिक टू द नी, पण एक्सरसाइज यू विल हॅव टू डू लाईफ लॉंग, अँड दॅट इज अ गिवन फॉर एव्हरीवन, नॉट जस्ट समवन हू प्रेझेंट्स विथ पेन. ओके. आणि मला विचारायचं की तुम्ही आजकाल बऱ्याच ते टेपिंग वगैरे करता आणि Yes, sir. सक्शन, ते व्हॅक्युमचं बऱ्याच पेशंट आजकाल Cupping. करतात. तर कपिंग, Yes, sir. हा, तर त्याचं काय रॅशनल आहे पाठदुखी, मानदुखी आणि गुडघादुखीसाठी? So there is a lot of research which has gone into taping and cupping किंवा needling for that matter. पण it is not indicated in every single patient. पण ज्या पेशंट्स मध्ये ते इंडिकेटेड असतं त्यांच्यामध्ये खूप चांगल्या स्पीडनी किंवा चांगल्या इफेक्टनी त्याचा हे येतो. सो वी डू ॲडवाइज इट इन सर्टन पेशंट्स, बट इट इज नॉट गिव्हन टू एव्हरीवन. आणि सो what अनेक about taping? पेशंट्सना असं वाटतं की त्यांना टेपिंग केलं मला का नाही. तर इट इज द क्रायटेरिया फॉर टेपिंग व्हेरीज फ्रॉम पेशंट टू पेशंट. सेम डायग्नोसिसच्या पेशंट्समध्ये ऑल्सो इट विल व्हेरी, बट इट इज शोन टू हॅव ग्रेट इफेक्ट्स. आय वॉन्ट टू आस्क प्रिया, की बरेच पेशंट येतात आणि ते म्हणतात की मला एका साईडला, म्हणजे हेमी बॉडी सिंड्रोम आपण जे म्हणतो, की राईट साईडलाच त्रास होतो, अर्धी राईट साईडची बॉडी, राईट हँड, राईट लेग आणि राईट साइडेड बॅक और राईट साइडेड नेक. व्हॉट इज द आन्सर फॉर दिस प्रॉब्लेम वेन सच पेशंट कम्स टू यू? एकाच साईडला अर्ध्याच बॉडीत त्रास होतो आणि एका बॉडीला काहीच त्रास होत नाही. Sir, see, mostly those cases, I relate the pain to postural issues or some neurological condition. If neurological condition has been ruled out, the most important thing which I would advise the patient is posture correction with expert advice from physiotherapist along with certain medications. आता कुठलाही पेन आपण म्हटलं की जो 3 महिन्याच्या पेक्षा बॉडीमध्ये आहे, तर त्या पेशंट्स मध्ये न्यूरोपॅथिक पेन
चा कॉम्पोनंट जास्त होतो. तर न्यूरोपॅथिक पेन मेडिसिन्स अलॉंग विथ फिजिओथेरपी अँड पोस्चर करेक्शन इज द वे विच वी फॉलो ॲट आवर क्लिनिक. आता आजकाल आपण जे बघतो की बरेच अनसर्टनिटी असल्यामुळे बरेच पेशंटना थोडंसं रिमोट थोडंसं डिप्रेशन असतं किंवा सायकोलॉजिकली दे आर डिस्टर्ब. अशा पेशंट्सना तुम्ही असेसमेंट कशी करता की ज्यांना की त्रास होतोय पण कळत नाही आणि मग तुम्हाला दुसरे डॉक्टर पाठवतात की मॅडम हा पेशंट आमच्याकडे ठीक होत नाहीये, त्रास काय करायला लागेल त्यांना, व्हॉट शुड वी डू फॉर सच पेशंट? व्हॉट इज द रोल ऑफ सायकोलॉजिकल काउन्सिलर इन दिस? बेसिकली सायकोलॉजिकल इन्व्हॉल्वमेंट असेस करायच्या काही स्केल्स असतात. त्यातले वन ऑफ द स्केल इज हॅड स्कोर, हॉस्पिटल अँझायटी डिप्रेशन स्कोर. काही क्वेश्चनेअर्स असतात जे पेशंट सॉल्व्ह करतो. त्यातला स्कोर जो आहे तो सर्टन लिमिटच्या वर आला तर वी गेट टू नो की या पेशंटला सायकोलॉजिकल इन्व्हॉल्वमेंट आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक क्रॉनिक पेन कंडिशन मध्ये सायकोलॉजिकल इन्व्हॉल्वमेंट काही ना काही प्रमाणात असते. बिकॉज क्रॉनिक पेन कंडिशन आली की पेशंटची मोबिलिटी कमी होते, सोशल आयसोलेशन कमी होते. ह्युमन हा मोस्ट सोशल ॲनिमल आहे असं आपण म्हणू शकतो. जिथे सोशल आयसोलेशन आलं तिथे अँझायटी आणि डिप्रेशन सेट इन होणार. ज्या व्यक्तीला आता से फॉर एक्झाम्पल रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, से फॉर सिन्स 15 years अँड पेशंट हॅज नॉट बीन अटेंडिंग वेडिंग्स, पेशंट हॅज नॉट बीन मीटिंग फ्रेंड्स. So obviously patient is bound to have psychological involvement. And once I found that patient has psychological involvement, counselor comes in picture and treatment from our side also goes side to side. आता psychological involvement आहे म्हटल्यावरती physical pain नाही आहे असं आपण नाही म्हणू शकत. So both the things can be present at a time. ओके ओके. येस येस. आणि आमच्याकडे काही पेशंट येतात ते म्हणतात की डॉक्टर मी आता केरळाला जाऊ का 1 महिन्यासाठी, कारण तिथे ते केरळा आयुर्वेदिक थेरपी करतात आणि दे स्पेंड अ लॉट ऑफ टाइम किंवा सर्टन असे आहेत. तर आय थिंक मेंटल रिलॅक्सेशन, अँझायटी, स्ट्रेस ह्या गोष्टी पण त्या ठिकाणी पेशंटच्या रिलॅक्स होत असणार. दे मस्ट बी फिलिंग आउट ऑफ रुटीन वर्क आणि ऑटोमॅटिकली दे स्टार्ट फिलिंग बेटर वेन दे ईट प्रॉपर, दे गिव्ह गुड टाइम टू एक्सरसाइजेस. And these therapies are normally 15 days or 1 month or 2 months. And I have seen a lot of patients जेव्हा ते असं करतात ते ऑटोमॅटिकली दे कम बॅक आणि म्हणतात की डॉक्टर बराच फरक पडलाय मला. की इट्स दॅट यू आर ब्रेकिंग आउट फ्रॉम युअर रुटीन आणि मग ऑटोमॅटिकली यू स्टार्ट फिलिंग बेटर. I have had a patient. I have had a patient of neck pain for whom I was doing dry needling. She was not getting 100% better with dry needling. I did almost 8 sessions for her. 40% pain was remaining. She went to Goa after 2 months and she came back with 100% pain relief. I think these things are also very, very important. की various things, की you break out. Sometimes मला पण असं प्रॅक्टिस पेशंट सांगतो की now you take a break from your work. 1 week साठी you go out of the city, go somewhere nearby, relax. काही करू नका. ते म्हणतात डॉक्टर तिथे काय व्यायाम करू का, एक्सरसाइज? आय टेल देम की डोंट डू एनिथिंग, जस्ट गिव्ह अ ब्रेक. समटाइम्स पेशंट घेत आणि समहाउ आय डोंट लाईक गिव्हिंग मेडिसिन्स टू मच. तर मी सांगतो की टेक अ ब्रेक फॉर युअर पेन मेडिसिन्स ऑल्सो, कारण काही काही जणांना बरेच पेन किलर घेत असतात. आय समहाउ डोंट लाईक टू टेक गिव्ह लॉट ऑफ पेन किलर्स. आय सेड की यू ट्राय टू अवॉइड आणि सी इफ ऑन रिक्वायरमेंट यू शुड टेक. गिव्ह अ medical drug holiday. You don't take that drug, that medicine that time, medical holiday, whatever you the word we. आणि ते खरंच ते येऊन की डॉक्टर तुम्ही सांगितलं आणि आता मी खरंच गोळ्या कमी झाल्या मला पेन किलरच्या, मलाच बरं वाटायला लागलंय. आणि आय थिंक दॅट इज ऑल्सो अ व्हेरी इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट ऑफ पेन. व्हॉट अबाउट चिल्ड्रन हू कम टू यू प्रिया फॉर पेन आणि त्यांचं क्रॉनिक पेन असतं, विच आर द कॉमन कंडिशन विच यू सी इन चिल्ड्रन, लहान मुलांच्या मध्ये? Sir, basically, there have been few patients who have presented with complex regional pain syndrome after injury, say radius fracture. Once the hand had come out from the fracture, thereafter patient had presented with swelling and a lot of pain. Okay. So in those cases, with proper counseling, we do go for interventions like nerve blocks, but those are being done under anesthesia if child is very small. Okay. And we do prefer medications. Okay, I will ask the same question to Rucha. Yes, sir. Who you need to educate more when children come to you for physiotherapy referred by someone for some conditions?
त्यांच्या पेरेंट्सना जास्त एज्युकेट करायला लागतं का चिल्ड्रनना, तेव्हा त्यांना फिजिओथेरपी लागते? सो एज्युकेशन स्टार्ट्स विथ द पेरेंट्स. कारण पहिले एक्सेप्टन्स यायला लागतो की समथिंग इज रॉंग विथ द चाइल्ड. इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर पेरेंट्स टू एक्सेप्ट की समथिंग इज अमिस. And then the child comes into play, wherein we take a completely different approach to explain to the child ki this is what you should be doing, this is what you should avoid. Slightly older children, 7, 8 years old, become very restless if you tell them you can't play. So we have to modify activities so that they can still continue, but without any kinds of injury Okay. to the affected part. So can you Excellent. tell us about any recent advances in spine care or spinal pain or spine surgery? Yeah, there are a lot of neuromodulations which are coming up, and they use a lot of pumps, in spine. But we are not yet acquainted with those gadgets for pain relief, because I think intrathecal spinal nerve stimulation काही न्यूरोपॅथिक पेन असतात. तर बऱ्याच गोष्टी सुरू आहेत सध्या. कारण सी अल्टिमेटली what is surgery or what is any procedure which has been done, it is done for pain relief. And if you can do it without a major intervention in a minimalistic way, ultimately that is what is the answer for. And in future, minimally invasive, minimalistic thing will always have a big scope in any branch of medicine you will see. And that is where the world is going. With artificial intelligence coming, people are learning from the artificial cadavers. They are just doing simulated cadaveric courses are now there in the world. Even India मध्ये सुद्धा आपल्याकडे असं आलंय. त्यामुळे अंडरस्टँडिंग ऑफ द अनाटॉमी इज बिकम व्हेरी इझी. त्या सिम्युलेशन मध्ये आपल्याला कळतं सिम्पॅथेटिक प्लेक्सस कुठे काय होतंय, आणि ऍक्च्युअली डुईंग द सर्जरी ऑन अ कॅडावर असं पण आहे. तर त्याच्यामुळे आता मला वाटतं की खूप आपलं अंडरस्टँडिंग इम्प्रूव्ह होत चाललंय. तर फ्युचरमध्ये डेफिनेटली याचा फायदा आपल्याला होईल. That is what I can tell you in this age of artificial intelligence, navigation, and robotics everywhere. So this is going to play a big role in all the specialties in medicine. Yes. So I would just like to add some closing remarks. Is Yeah. that chronic pain can be treated in most cases, unless there are certain absolutely rare cases where it can't. So if anyone is suffering from chronic pain, they should definitely seek help. And I would like to thank Priya ma'am for enlightening us about the various conditions in which chronic pain management can be useful. And I would really like to thank sir on elaborating so much on spinal pain. So we will draw close to the discussion with giving thanks to everyone. Yeah, I would And like for the to audience for watching. Yeah, I would like to thank you, Rucha, for moderating this complete session. Wonderful job. And Dr. Priya for a great explanation of various different pathologies. खूप छान तुम्ही दोघींनी कोऑर्डिनेशन करून ही 1 तास कंप्लीट केला. I would like to thank the Punekar News, who has taken a great initiative and giving us this opportunity. की आज या जागतिक महिला दिनी त्यांनी आपल्याला खूप मोठा प्लॅटफॉर्म त्यांचा दिलाय महाराष्ट्रासाठी, पुण्यासाठी, की हा प्रश्न उत्तर भरपूर प्रश्न उत्तर आलेत आता माझ्याकडे सुद्धा, आणि उत्तर करण्यासाठी खूप वेळ लागेल. तर वी विल आन्सर देम वन बाय वन ऑन SMS or something like that. Also, I would like to thank the Baner Balewadi Medical Association आणि त्यांची टीम for giving us a big platform and support on this Women's Day, as we have done a free camp for those who needed the chronic pain, tumor pain, post-surgical pain, spine and knee pain camp today with physiotherapy team and Dr. Priya and pain team, also the spine team. So let's hope we continue these interactions, awareness programs with everyone, and of course all the audience who is watching this show for last 1 hour. Thank you very much once again, and stay safe, stay healthy. Thank you. Thank you.